झुले उंच माझा झोका, चांदणचा हूल होती कोवळ्या पाऊली, माप मी ओलांडले दूर गेली भातुकली, खेळण्याचे होते वय अंगणाची होती सय, सोवळ्या मनात माझ्या भरेना भाचा आशय, तबकले उंबऱ्यात मी पाहुनी नवी पहाट, जणू जन्मले नव्याने भरता मळवट, हाती अमृताचा वसा साथ देई माझा सखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका. दाटुनिया येता मेघ भरे आकाश ओंजळ, माळ ही व्रताची जपता झाले घराचे देऊळ, झिजे पायरी होऊन जन्मचंदना सारखा, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका, झुले उंच माझा झोका, चांदण्याचा हूल होती कोवळ्या पाऊली, माप मी ओलांडले दूर गेली भातुकली. आरतीत देवे माझ्या मंद ह्या व्रताची समयी, तुळशीचे रोप माझे उंच आभाळात जाई, मीच ओलांडले मला सोबतीस माझा सखा, येई कवेत आकाश झुले उंच माझा झोका, त्याच्या कृतार्थ डोळ्यात झुले उंच माझा झोका. कसे आगळे हे नाते रमेश, ऐकही रमा सांगते, बीज हे हृदय अंतरी, काय गो जगण्याचे फूल पहाट झाली, तू अजून इथेच आहेस? झोपली नाही? नाही, मला आईने शिकवताना सांगितले होते की या लेपाच्या घड्या निदान 5 घटकाभर तरी डोळ्यावर ठेवाव्यात. हा लेप लवकर सुकतो ना, म्हणून त्यामुळे घड्या बदलाव्या लागतात. अगो, पण कधीच झाल्या 5 घटका? मला तरी उठवायचेस, आणि तुझ्याशी जमणार आहे का हे सगळं जागरण वगैरे? खूप दमली असशील ना? जा जाऊन झोप. ताई सासूबाई पण ते जा म्हटले ना. चला या, उतरा. अगो बाई, काय झालं गो? काही नाही. आलेच मी. पोर मोठी झाली हो, मोठी झाली. रमे, काय गो अशी लंगडतेस का? पायास काही लागले का? झुले